तुम्ही बघत असाल की इकडे पाणी उकळत ठेवलेलं आहे, तांदूळही भिजत घातलेले आहे, म्हणजे अगदी बरोबर पुलावाची तयारी आहे. पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे दम आलू पुलाव. तर दम आलू पुलावची तर तुम्ही ग्रेव्ही तर खाल्ली असेलच, तुम्ही बनवली पण असेल. तर आज मी तुम्हाला दाखवते एक प्रकारचा पुलाव, पण ह्या पुलावाच्या मागची काही जर स्टोरी तुम्हाला ऐकायची असेल तर तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायला लागेल. पाणी छानपैकी उकळलंय. आता ह्यात आपण घालूया 1 टीस्पून मीठ आणि आता ह्यात घालूया आपण भिजवलेले तांदूळ. मी इथे बासमती तांदूळ घेतलाय आणि 10 मिनिटं भिजत ठेवले होते धुवून. आता ते हे घालूया आपण ह्याच्यामध्ये. आपला तांदूळ शिजतोय तोपर्यंत आपण एक दह्याचं बॅटर बनवून घेऊया. आपण इथे दही घेतले 100 ग्रॅम दही. त्यात आपल्याला सगळे मसाले मिक्स करायचे. त्यानंतर 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून जिरा पावडर, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून धणा पावडर, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट. तुम्ही आलं लसूण क्रश घेतलं तरीही चालणार आहे. आता आपण ह्यात घालूया चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. छानपैकी मिक्स करून घेऊया जेणेकरून दह्यामध्ये सगळे मसाले मिक्स झाले पाहिजे. अगदी सोपी रेसिपी आहे. दही मिक्स झालेलं आहे छानपैकी. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि बघूया आपला भात शिजलाय का. भात शिजलेला दिसतो आहे. येस, हे बघा मस्तपैकी छानपैकी शिजलेला आहे भात. आणि आपल्याला पूर्णपणे पण तो शिजून द्यायचा नाही, म्हणजे जसा पुलावला पाहिजे तसाच झालेला आहे. आता हा आपण भात गाळून घेऊया आणि हा चाळणीत टाकूया. आपला भात तयार आहे. आपण दह्यामध्ये सगळे मसाले पण मिक्स केलेले आहे. आता आपण हे छोटे छोटे बटाटे घेतलेले आहेत, बेबी पोटॅटो, ते आपण फ्राय करून घ्यायचे. हे उकडलेले आहेत आणि ह्याची सालं काढलेली आहेत. तर आपण हे एक घालूया. तेल एकदम कडकडीत पण नाही पाहिजे. छान असं गोल्डन ब्राऊन वरती आपल्याला हे बटाटे तळून घ्यायचे आहेत. आता मी तुम्हाला सांगते की मला ही रेसिपी सुचली कशी. ॲक्च्युली गेल्या आठवड्यात चाललेलं की आज काय जेवण बनवायचं आणि व्हेज दिवस होता. व्हेज म्हटल्यावरती टेन्शन येतं की काही रेसिपी बनवायची. तर तेवढ्यात माझी सून आहे प्रियांका, ती म्हणाली की आई माझ्या डोक्यात एक आयडिया आली. तर मी म्हटलं काय गं, काय करूया आपण. तर म्हणे आपण दम आलू तर नेहमीच करतो, आपण त्याचा पुलाव बनवू शकतो का. अरे म्हटलं काय सुंदर आयडिया. फक्त एवढीच ती आपल्याला ग्रेव्ही मस्तपैकी ड्राय करायला लागेल आणि मग भातामध्ये मिक्स करायची की तो मस्त पुलाव होईल. तर अशा प्रकारे ही माझी सुचलेली रेसिपी होती. आता आपण हे काढून घेऊया. छान असे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. गॅस बंद करूया. गॅस सुरू करूया आणि अगदी स्लो ठेवायचं आहे. आणि मग आपण ह्याच्यामध्ये तेल घालायचंय. साधारण 4 टेबलस्पून तेल घालायचंय. तेल छानपैकी गरम होऊन द्यायचंय. तोपर्यंत आपण काय करायचंय, हे बटाटे जे आहेत त्याला फोकने असे थोडेसे असे टोचे मारून घ्यायचेत. आता बघा हे मी असे टोचे का मारते आहे, कारण आपण जे दह्यामध्ये घातल्यावर त्याच्यामध्ये त्या बटाट्यामध्ये आतपर्यंत ते दही मुरलं गेलं पाहिजे म्हणून. आता हे असं मिक्स करूया आपण. तेल गरम झालेलं आहे. आता आपण काय करूया, इथे फोडणी देऊया. ह्याला मी घेतले 2 तमालपत्र, ते आपण घालूया. त्यानंतर इथे 2 लाल सुक्या मिरच्या घेतलेत, त्या घालूयात. त्यानंतर दालचिनी 1-1.5 इंच आहे. इथे मी घेतलेलं आहे 1 टीस्पून जिरं, 3 ते 4 काळं मिरी आणि 3 ते 4 लवंगा. आता ते आपण ह्यात घालणार आहोत. छान असं फोडणी होऊन द्यायची. आता ह्यामध्ये आपण जे दह्यामध्ये जे मिक्स करून ठेवलेले बटाटे ते घालणार आहोत. आता आपण हे छानपैकी मिक्स करून घेऊया. हे छानपैकी मिक्स झालेलं आहे आणि ह्याच्यावर झाकण देऊन 5 मिनिटं फक्त वाट बघायची. 5 मिनिटं झालेली आहेत कारण बटाटी ऑलरेडी आपली शिजलेली आहेत. आपण हे बघूया. येस, मस्तपैकी झालेलं आहे. छान असा तेलाचा तवंग सुटलेला आहे. आपण एकदा फक्त जस्ट मिक्स करूया हे. वाव. आता ह्यात आपण घालणार आहोत शिजलेला भात. भरपूर सारी कोथिंबीर. छान होतो हा पुलाव अगदी. म्हणजे पाव किलो आपण तांदूळ घेतला होता आणि पाव किलो बटाटे घेतलेले. आता हे मिक्स करायचं आहे, अलगद हाताने मिक्स करायचं आहे.
छानपैकी मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण द्यायचे आहे. फक्त 5 मिनिटं वाफ येऊन द्यायची आहे, कारण आपला दम आलू पुलाव जवळपास तयार झालेला आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. बघूया पुलावला वाफ आली आहे का. छानपैकी वाफ आलेली आहे. हे बघा. आता आपण हा काढून घेऊया. गरमागरम दम आलू पुलाव तयार आहे. बघितलं ना तुम्ही किती इझी आहे. तर तुम्ही हा बनवायचा आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे. आणि हो, तुमच्याकडेही छान छान पुलावच्या जर रेसिपीज असतील तर मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. मी इकडे नक्की तुम्हाला त्या बनवून दाखवीन. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, रुचकर मेजवानी पाहत राहायचं आहे.